नमस्कार मित्रांनो दिव्यांग बांधवांसाठी अतिशय महत्वाची अपडेट आहे मित्रांनो आता दिव्यांग बांधवांना सहा हजार रुपये मानधन दिले जाणार आहे गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते आजपासून सुरुवात होणार आहे कारण की आज, आज माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व दिव्यांग जनांना सहा हजार रुपये मानधन देण्यात येणार आहे अशी ही खुशखबर आहे आनंदाची बातमी आहे तर मग मित्रांनो त्या संदर्भात आपण पन सविस्तरपणे माहिती बघूया मित्रांनो आपण या ठिकाणी बघू शकता की दिव्यांगो की देखभाल केली आहे दिल्ली सरकार देगी हर महिने छे हजार रुपये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा ईश योजना की करेंगे सुरुवात म्हणजे आता दिल्ली सरकार म्हणजे दिल्लीमधील जे काही दिव्यांग बांधव आहे त्यांना आजपासून सहा हजार रुपये मिळणार आहे तर या ठिकाणी आपण बघू शकता दिव्यांगो की देखभाल केली आहे हर महीने छः हज़ार रुपये केंद्रीय गृह मंत्री अमित शाह आज इस योजना की शुरुआत करेंगे दिल्ली सरकार ने दिव्यांगों की बेहतर देखभाल सुनिश्चित करने के लिए एक महत्वपूर्ण निर्णय लिया है मुख्यमंत्री रेखा गुप्ता ने मंगलवार को बताया कि जिन दिव्यांगों को अत्यधिक देखभाल की जरूरत है ऐसे सभी पात्र दिव्यांगों को सरकार अब हर महीने छः रुपये देगी इस योजना का उद्देश्य उन व्यक्तियों और उन परिजनों को सहयोग देना है जो दिव्यांगता के कारण आर्थिक व सामाजिक चुनौती का सामना कर रहे हैं सहायता पाने वाले के लिए कुछ मानदंड भी निर्धारित किए गए हैं सीएम ने बताया कि पीएम मोदी के जन्मदिवस के अवसर पर केंद्रीय गृह मंत्री अमित शाह आज इस योजना की शुरुआत करेंगे पिछले कैबिनेट मीटिंग में इस योजना को पारित कर दिया था मुख्यमंत्री के अनुसार हमारी सरकार यह सुनिश्चित करना चाहती है कि कोई भी व्यक्ति दिव्यांगता के कारण उपेक्षित या असह्य महसूस न करे मुख्यमंत्री ने बताया कि यह योजना उन दिव्यांगजनों के लिए है जिन्हें 40 प्रतिशत या उससे अधिक की दिव्यांगता है और जिन्हें जिला स्तरीय आकलन बोर्ड द्वारा 60 से 100 स्कोर के बीच उच्च सहयोग प्रमाणित किया गया है इस योजना के तहत पात्र लाभार्थियों को हर महीने छः हज़ार रुपये की राशि सीधे उनके आधार से जुड़े बैंक खाते में भेजी जाएंगी इसका उद्देश्य है दिव्यांगों की देखभाल करने वाले केयरटेकर का खर्च फिजियोथेरेपी स्पीच थेरेपी एक्यूपेशन थेरेपी मनोवैज्ञानिक परामर्श सहायक उपकरण की खरीदी और आवश्यक सहयोग या सेवाओं पर होने वाले खर्च के लिए सहयोग प्रदान करना है सीएम का कहना है कि यह पहल दिव्यांगजनों की सामाजिक भागीदारी और आत्मनिर्भरता को बढ़ावा देंगी क्योंकि अधिकांश परिवारों पर दिव्यांगों की देखभाल और चिकित्सा से जुड़ा खर्च एक बड़ा बोझ होता है मग मित्रों अशा पद्धति ने आता दिल्ली सरकार ने दिव्यांगा सहा हजार रुपये मानधन आज सुरू के लिए मग दिव्यांगजन हे सहा हजार रुपये मानधन अतिशय महत्वाचे ठरणार आहे ही वित्तीय सहायता या ठिकाणी दिली जाणार आहे सहा हजार रुपये पेन्शन त्या ठिकाणी देणार आहे तर मग मित्रांनो याच पद्धतीने महाराष्ट्र सरकारने सुद्धा आपल्या महाराष्ट्र राज्यातील दिव्यांग निराधारांना सहा हजार रुपये पेन्शन करणे गरजेचे आहे आपली सतत मागणी त्या ठिकठिकाणी आहे बच्चू भाऊ कडू यांनी सुद्धा सांगितले की दिव्यांग निराधार यांना सहा हजार रुपये मानधन मिळालेच पाहिजे त्यासाठी बच्चू भाऊ कडू हे सुद्धा आता आंदोलन करणार आहे अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी नागपूर या ठिकाणी आंदोलन होणार आहे तर तेव्हा ही मागणी केल्या जाणार आहे तरी मित्रांनो सर्व निराधार दिव्यांग बांधवांना सहा हजार रुपये सरकारने लवकरात लवकर मानधन करावे अशी सर्वांची विनंती आहे तर मित्रांनो अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती व्हिडिओ आवडलास व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र